अनंत टीदे रिफ्रेश हमी। देवगड जामसंडे येथील भागात विहिरींमधील पाण्याच्या पातळीत अचानक वाढ झाली आहे। देवगड जामसंडे शहरात तीव्र पाणी टंचाई सुरू असतानाच जामसंडे घाडीवाडी परिसरात तळ गाठलेल्या तब्बल 25 ते 300 पेक्षा जास्त विहिरींच्या पाण्याच्या पातळीत अचानक वाढ झाली आहे। हे पाणी दुधाळ स्वरूपाचं आहे। या पाण्याचा रोज उपसा होतो तरी या पाण्याची पातळी घटत नसल्याचं तेथील ग्रामस्थ सांगतात। विहिरीचे पाणी आमच्या संपूर्ण त्रिपादेवी मंदिरापासून बौद्धवाडीपर्यंत अचानकपणे आज विहिरीला पाणी वाढलेलं आहे आणि त्यामुळे इथल्या लोकांची पाण्याची जी काही टंचाई होती, पाण्याची जी काय प्रश्न होता तो आधी सुटलेला आहे एक पाऊस पडेपर्यंत तरी। आणि हे जे पाणी जे वाढलेलं आहे ना त्याला दोन कारणं असतात, म्हणजे भौगोलिक कारण म्हणजे असे, शास्त्रीय कारण म्हणजे काय तर आज जी उष्णता वाढलेली आहे त्यामुळं पृथ्वीच्या आतली पोटातली पण उष्णता वाढली आहे, त्यामुळे घरे मोकळे झाले असतील एक। दुसरं म्हणजे ही जो परिसर आहे जो पाणी वाढला आहे तो त्रिपादेवी मंदिरापासून बौद्धवाडीच्या वाडीपर्यंत आहे आणि ह्या संपूर्ण 30-35 विहिरींना पाणी वाढलेलं आहे। आणि ही सगळी कृपा देवीची आहे, कारण देवी आमची ही जळाची अधिकारी नाही, म्हणजे जळ सत्ता पाण्याची वर अधिकार गाजवणारी अशी जी जलदेवता आहे आणि तिच्या या परिसरामध्ये हे पाणी वाढलेलं आहे। आणि त्याला दुसरं कारण म्हणजे राजापूरची गंगा पण आलेली आहे आणि दहिबावची पण गंगा आलेली आहे आणि तो पट्टा संपूर्ण असा सरळ जातो। त्यात हे असे दोन कारणं असतील। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।